श्री हरिकृष्ण हाइट्स इथं अत्यंत वाजवी दरात 25 एमिरेट्स आणि प्रशस्त पार्किंगसह 2 आणि 3 BHK रेडी पोझिशन फ्लॅट्स उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट 9090 78 78 33. इराण आणि अमेरिका इस्रायल यांच्यातील युद्धामुळे गॅस पुरवठ्यावर तीव्र परिणाम झाला असल्याचं पाहायला मिळतंय. भारत सरकारने कालपासून नैसर्गिक वायू अर्थात पुरवठा नियमन आदेश 2026 जारी करण्यात आला. संभाव्य गॅस पुरवठा अडचणी लक्षात घेऊन महत्त्वाच्या क्षेत्रांना प्राधान्य देण्यासाठी हा आदेश लागू केला असल्याचं सांगण्यात आलं. तर सातपूर अंबडमधील हीट ट्रीटमेंट व पावडर कोटिंग करणारे साधारण 350 ते 400 उद्योग LPG गॅस न मिळाल्यामुळे बंद होण्याच्या मार्गावर आहेत. सरकारने LPG गॅस पुरवठा बंद करून दर 68 रुपयांवरून 86 रुपये केला आणि सबसिडी देखील बंद करून टाकली. त्यामुळे LPG वापर करणारे उद्योग पूर्णपणे संकटात सापडले. त्यामुळे बरेचसे उद्योग बंद करण्याशिवाय उद्योजकांकडे पर्याय राहिला नाही. 9 न्यूज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.